नशामुक्ती व मधुमेहमुक्ती भारत अभियान। आमच्या अभियानात सामील व्हा आणि भारताला नशामुक्त आणि मधुमेहमुक्त बनवण्यात सहकार्य करा। आमचे प्रोडक्ट्स: नशामुक्ती हर्बल स्प्रे, मधुमेहमुक्ती अँटॉक्स टी, रोगमुक्ती अँटॉक्स टी आणि शिशुरक्षा अँटॉक्स सी। अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर विलास कावडे 9421 72 71 48। सूर्याच्या पृष्ठभागावर कायम मोठमोठे स्फोट होत असतात। परिणामी सूर्यातून मोठ्या प्रमाणात रेडिएशन्स बाहेर फेकली जातात, ज्याचा संपूर्ण सूर्यमालेवर प्रभाव। या रेडिएशन्समुळे येणाऱ्या वादळाला सौर वादळ किंवा जिओमॅग्नेटिक स्टॉर्म म्हणूनही ओळखलं जातं। यामुळे भरपूर उष्णता वाढते, तसंच इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्समध्येही मोठ्या प्रमाणात वाढ होते। वैज्ञानिकांनी दिलेल्या माहितीनुसार असंच एक सौर वादळ आज पृथ्वीला धडकणार आहे। अंतराळ हवामान अभ्यासक आणि फिजिसिस्ट डॉक्टर तमिथास कोव यांनी याबाबतची माहिती दिली आहे। आपल्या ट्विटर हँडलवरून त्यांनी सांगितलंय की लवकरच लांब सापासारख्या सोलर फ्लेअर्स पृथ्वीला धडकतील। नासानं देखील यापूर्वीच 19 जुलैला हे सौर वादळ पृथ्वीला धडकू शकतं असा अंदाज वर्तवला होता। याचा परिणाम सॅटेलाईट, वीज, GPS, रेडिओ, मोबाईल नेटवर्क अशा विविध गोष्टींवर होऊ शकतो। पृथ्वीवर सौर वादळ धडकण्याची ही पहिलीच वेळ नाही आहे। यापूर्वी 1989 साली आलेल्या एका सौर वादळाचा परिणाम कॅनडा देशातील क्युबेक शहरावर दिसून आला होता। त्यापूर्वी 1859 साली आलेल्या एका सौर वादळामुळे अमेरिका आणि युरोपातील टेलिग्राफ नेटवर्क बंद पडलं होतं। वैज्ञानिकांनी दिलेल्या माहितीनुसार आज पुन्हा एकदा असंच एक सौर वादळ पृथ्वीला धडकणार आहे। याचा परिणाम सॅटेलाईट, वीज, GPS, रेडिओ, मोबाईल नेटवर्क अशा विविध गोष्टींवर होऊ शकतो। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।